हे जे आपण दसऱ्याला यूज करतो ना ती पानं आहेत. आणि हे बघा करवंद. मोठी मोठी त्या डोंगरावर होतो समोरच्या, हा हा, त्या पलीकडे दिसतंय तिथे होतं आपण. आणि आता तिकडनं फिरत फिरत असे आलो आणि या साईडला जुई. अरे इकडे कातकरीवाडी समोर आपलं स्वागत करतोय. हा माहिती आहे, मी एकदा लहान असताना आलेलो कोंबडा घ्यायला. लाईट पण नव्हती तेव्हा जेव्हा आम्ही आलेलो ना. तर हे बघा, हे समोर बघताय हे गाव आहे ना, हे कातकरी लोकांचं गाव आहे. आधी इकडे ही म्हणजे सगळी घरं मातीची होती आणि इकडे लाईट पण नव्हती. लाईट पाणी हे सगळे लोक गावातून पाणी आणायचे आणि म्हाताऱ्या आजी वगैरे त्या डोक्यावर तीन तीन हंडे घेऊन वर चढायचे एवढं डोंगरावर. आणि आता इकडे बघा किती प्रगती झालेली आहे.
बॅटरी चेंज करून घेऊया. आपण आलेलो आहे कातकरी वाडीवर, तेवढा डोंगर पार करून. आणि हे जे आधी घर होती हे काय आहे? हे ह्यांच्यासाठी शाळा, ह्यांच्या इकडच्या सगळ्या लहान लहान मुलांसाठी ही शाळा आहे. आणि आधी इकडे सगळी घरं मातीची होती, आता बघ बऱ्याचपैकी मस्त विटा वगैरे, परत लाईट पण आले आहेत, पाणी आलं आहे. हे बघा, आपल्याला बघून सगळे भोगत आहेत, कारण का त्यांना नवीन दिसलो ना आपण. आधी एकदम लहान असताना मी आलेलो वगैरे लावून, आणि मग त्याच्यावर हे मातीचा की शेणाचा लेप आहे, हे अशी सगळी घर असायची आधी. आता एकदम भारी झालं. जे गाव दिसतंय अशा आपल्या गावातून अंडे घेऊन एवढं चढ चढायचे हे, आणि अजून पण चढतात. इथे कसं वर असल्यामुळे, डोंगरावर राहत असल्यामुळे पाणी कमी वरती चढतं ना, म्हणून थोडी पाण्याची कमतरता इकडे असेल. आणि हे बघा कडुलिंबाचं झाड, त्या कडुलिंबाच्या झाडाचा फायदा काय माहिती आहे? आयुर्वेदिक आहे, आणि त्याच्या जर काड्या तुम्ही गरम पाण्यात टाकल्या ना, आणि ते पाणी उकळलं, तर त्या आंघोळ, त्या पाण्याने आंघोळ केली ना, तर जे काय तुम्हाला इन्फेक्शन असेल किंवा काही असेल, घामोळ्या बोला किंवा काही, तर त्या सगळ्या नाहीशा होतात. आणि हे समोर आता आपण कोपरवली गावात आलोय. हे बघा, ही चढण बघा कशी आहे. अजून पण घेऊन येत आहेत. कोणी काढले? अच्छा अच्छा, म्हणजे हे आलेले वाटत ग्रुप. हा हा हो, हा रे, आपण खाली
काढलेले आहेत. आणि हे आत्ता ह्या असे सिमेंटच्या बहुतेक हे बांधलंय पायऱ्यांसारखं. आधी असं काहीच नव्हतं, आधी फक्त दगडी होती. साईडला जाऊ. अजून पण पाणी घेऊन जातात आणि आपण आता तिथे ड्रॉइंग काढले, चित्र काढले दगडांवर. तिथे आता आपण जाणार आहोत. तिकडे सिम्बा सिम्बा तिकडे वाघाचं चित्र आहे. आपण जाऊयात वरती, जाऊयात वरती बघूयात काय आहे. हे बघा खारुत आहे.
पक्ष्याचं नाव माहिती असेल तर कमेंट करून सांगा. सुतार पक्षी. हे बघा शिवाच्या अंगावर बसून फोटो काढतायत. हे कसलं मंदिर आहे? हे एकवीर आईचं मंदिर आहे इथे. आणि हे कोपरावली गाव आणि तिकडे पांदिवली.